कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. मालवणसह संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून असलेल्या आचरा ग्रामपंचायत निवडणुकीत भाजपानं शिवसेना ठाकरे गटाला धक्का दिलाय. सरपंचपदी जयरॉन फर्नांडिससह 11 सदस्य निवडून येत ग्रामपंचायतीवर भाजपने एकाती सत्ता काबीज केली आहे. निलेश राणे यांच्या नेतृत्वाखाली लढलेल्या निवडणुकीत भाजपानं आमदार वैभव नाईक यांना जोरदार धक्का दिलाय. ठाकरे गटाला केवळ 2 जागांवर समाधान मानावं लागलं. मालवण तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या आचरा ग्रामपंचायत निवडणूक सर्वच राजकीय पक्षांनी प्रतिष्ठेची केली होती. आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या निवडणुकीला कमालीचं महत्त्व प्राप्त झालं होतं. भाजपा, शिवसेना, ठाकरे गटाचे दिग्गज नेते मंडळी आचऱ्यात प्रचाराला उतरली होती. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक हे आचरा गावात ठाण मांडून होते. यासह तालुका प्रमुख हरी खोबरेकर आणि पदाधिकाऱ्यांनी आचरा पिंजून काढलं होतं. तर भाजपनं कुडाळ मालवण विधानसभा प्रमुख निलेश राणे यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली होती. निलेश राणे यांनी आचरा गावात प्रचारादरम्यान भेट देत पदाधिकारी उमेदवारांशी चर्चा करत आढावा घेतला होता. भाजपचे दत्ता सामंत, धोंडी चिंदरकर यांनी घरोघर प्रचारावर भर दिला होता. रविवारी आचरेत शांततेत मतदान झाल्यानंतर संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष निकालाकडे लागलं होतं. सोमवारी मालवण तहसील कार्यालयात मतमोजणी प्रक्रिया सकाळी 10 वाजता सुरू झाली. पदाधिकारी कार्यकर्त्यांनी परिसरात गर्दी केली होती. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मतदानाच्या पहिल्या फेरीपासून भाजपचे सरपंच पदाचे उमेदवार जयरॉन फर्नांडिस हे आघाडीवर राहिलेत. भाजपच्या जयरॉन फर्नांडिस यांना 1193 तर मंगेश टेमकर यांना 1435 मतं मिळाली. 242 मताधिक्यानं जयरॉन फर्नांडिस विजयी झाले. 13 पैकी 11 सदस्य विजयी होत भाजपनं आचरा ग्रामपंचायतीवर दणदणीत विजय मिळवला. प्रभाग क्रमांक 1 मधून 3 जागांसाठी सारिका तांडेल 338, मुझफ्फर मुजावर 376 हे भाजपचे, तर ठाकरे गटाच्या पूर्वाधारी 300 मतांनी विजयी झाल्या. प्रभाग क्रमांक 2 मध्ये ठाकरे गटाच्या अनुष्का गावकर 329 तर भाजपचे योगेश गावकर 308, सायली सारंग 321 मते घेऊन विजयी झालाय. भाजप 3 मध्ये भाजपच्या श्रुती सावंत 168, चंद्रकांत कदम 157 मतं घेऊन विजयी झाल्यात. प्रभाग 4 मध्ये भाजपच्या हर्षदा पुजारे 275, महेंद्र घाडी 261 मते घेऊन विजयी झालाय. प्रभाग 5 मध्ये भाजपचे पंकज आचरेकर 384, किशोरी आचरेकर 393, संतोष मिराशी 399 मतं घेऊन विजयी झाले. विजयानंतर भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी जल्लोष करत घोषणा दिल्या. या निकालानंतर भाजप पदाधिकारी काय म्हणाले पाहूया. इलेक्शन भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आणि पॅनलखाली आम्ही सर्वांनी लढवलो होतो. हे इलेक्शन लढवताना आमचे नेते सन्माननीय केंद्रीय मंत्री सन्माननीय नारायणराव राणे साहेब, आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब, आमचे नेते आणि उद्याचे 2024चे भावी खासदार भावी आमदार निलेशजी राणे यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने, सहकार्याने आणि सर्वच तालुक्यातील सर्व आमचे जे पदाधिकारी आहेत या पदाधिकाऱ्यांच्या सहकार्यातून गावातील सर्व भाजपच्या कार्यकर्त्यांच्या प्रयत्नातून हा विजय, मोठा विजय आम्ही संपादन करू शकलो. हा विजय जो आहे तो विद्यमान सरपंच आणि उभाटा गटाचे आमदार, खासदार सर्वच मंडळी जिल्ह्यातली ठाण मांडून बसलेले होते. परंतु आमचे भारतीय जनता पक्षाचे जे पदाधिकारी आहेत, तालुका पातळीचे पदाधिकारी असतील, गाव पातळीवरचे पदाधिकारी असतील, गावातील आमचे सर्व कार्यकर्ते असतील, जयरॉन फर्नांडिस आणि आमच्या 13 सदस्यांचं अतिशय घरोघरी जाऊन सन्मान्य राणे साहेबांनी केलेलं काम, सन्मान्य पालकमंत्र्यांनी केलेलं काम, सन्मान्य निलेश राणे ज्या पद्धतीत आता या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये जे काम करतायत, हे कामाचं संपूर्ण आणि केंद्र आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देव योजना सर्वसामान्य माणसांसाठी दिलेले आहेत. रेशन असो, अन्न असो, हे जे काही दिलेले आहेत हे सर्व विषय त्यांच्यापर्यंत पोहोचवले आणि म्हणूनच जयरॉन फर्नांडिस
यांचा हा मोठा विजय आणि तात्पर्य म्हणजे गेल्या 7-8 दिवसापूर्वी या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी सुद्धा माझ्या माहिती चिंदरगावमध्ये 3 कामं, आमची सत्ता परिवर्तन झाल्यानंतर मोठी एका गावातच 3 कामं दिली. अशा प्रकारचं काम पालकमंत्र्यांच्या कडून या जिल्ह्यासाठी होत आहे. सन्मान राणे साहेबांच्या माध्यमातून होत आहे. निलेशजी राणे जास्तीत जास्त निधी या कुडाळ मालवणला खेचून आणण्याच्या प्रयत्नात तसेप्रमाणे आणलेली आहे. आणि वैभव नाईक यांनी आतापर्यंत सगळी खोटी आश्वासनं दिली, लोकांना भुलथाप्या दिल्या. गेल्या 9-9.5 वर्षात काही केलं नाही. ह्याची वैभव नाईकांना हे चपराक दिलेली आहे लोकांनी. त्यामुळे वैभव नाईकांनी समजावं की आचऱ्याच्या रामेश्वरापासूनची सुरुवात झालेली आहे आणि ती सुरुवात आता 2024ला निलेश राणे आमदार झाल्याशिवाय थांबणार नाही, असं माझं स्वतःचं मत आहे. ग्रामपंचायत निवडणुकाचा निकाल मालवण तालुक्यात होता. मालवण तालुक्यामध्ये 2 ग्रामपंचायती म्हणजे आचरा आणि चापेकोट या 2 ग्रामपंचायत निवडणूक निकाल आज होता. दोन्ही ग्रामपंचायती या भारतीय जनता पार्टीने पूर्णपणे जिंकलेल्या आहेत आणि चांगला एक मोठा विजय भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांचा सगळ्यांचा झालेला आहे. त्याबद्दल मी मालवण तालुक्यातील सगळे जे तमाम जनता आहे त्यांचं मतदारांचा मी सर्वप्रथम आभार मानतो. या सगळ्या विजयासाठी माननीय केंद्रीय मंत्री राणेसाहेब, माननीय पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब आणि या मतदारसंघाची पूर्णपणे धुरा सांभाळणारे आमचे नेते माननीय निलेशजी राणेसाहेब या सगळ्यांचं हे श्रेय आहे. त्यांच्या पूर्णपणे पाठिंब्यामुळेच या आपण निवडणुका जिंकू शकलो. या ठिकाणी आचरा ग्रामपंचायत निवडणूक आता झाली, त्यामध्ये सुद्धा आपण चांगल्या प्रकारे यश मिळवलं आहे. विरोधकांचे अनेक अतिशय किचकट असे मुद्दे त्यांनी उपस्थित केले होते, परंतु ही सगळी निवडणूक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी चांगल्या प्रकारे एक ही युद्धासारखी लढली आणि आचरा ग्रामपंचायतीमध्ये आम्ही निश्चित मान्यही करतो की विरोधकांनी आम्हाला तिथे निश्चित आव्हान उभं केलं, परंतु या आव्हानाला आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी सक्षम उत्तर दिलेलं आहे. आम्ही आगामी काळामध्ये आचरा ग्रामपंचायत असेल आणि चापेकोट असेल या गावातील लोकांचा कामांचा किंवा त्या गावातील विकासात्मक कामांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. यासाठी माननीय निलेश राणेसाहेब पालकमंत्री आणि केंद्रीय मंत्री यांच्या संपर्कात राहून त्या यांच्या माध्यमातून या गावातील विकासात्मक कामे प्राधान्याने कशी पूर्ण करतात याकडे लक्ष दिलं जाईल. त्याचप्रमाणे महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे तो म्हणजे आचरा ग्रामपंचायत ही निवडणूक झाली, त्याचबरोबर चापेकोट ग्रामपंचायत निवडणूक झाली आणि चापेकोट ग्रामपंचायत निवडणुकीमुळे काल शिवसेनेचे जे आपले त्यांचे कार्यक्षेत्र प्रमुख आहेत बबन शिंदे यांनी असं म्हटलं होतं की ही जी निवडणूक आहे ती ज्या उमेदवार आपल्या रवीना घाडीगावकर त्या शिवसेनेच्याच आहेत आणि त्या भाजपच्या असं काही नाही. खरं म्हणजे आमचं म्हणणं आहे ह्या उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आहेत. गेल्या 2 निवडणुकीमध्ये ह्या आमच्याबरोबर आहेत. आता त्या विद्यमान ग्रामपंचायत सध्या भारतीय जनता पार्टीच्याच आहेत, त्याच्यामुळे त्या आमच्याच आहेत. आतासुद्धा ते निवडून आलेले आहेत, ह्या आपल्यासमोर आहेत, त्यांनी आपली बाईट दिलेली आहे. परंतु मी शिंदे गटाच्या त्यांना खरं म्हणजे आता फार बोलत नाही, कारण ती वेळही नाही. आपल्याला सगळं एकत्र काम करायचं आहे, पण असल्या गोष्टी त्यांनी करू नये. आम्ही एकत्र बसून काही गोष्टी निर्णय घेऊ शकतो आणि म्हणून हे मी सांगण्यापेक्षा त्या उपस्थित आहेत ते त्यांना दिलेलं उत्तर आहे. फार काय मला सांगायचं नाही. परंतु शिंदे गटातील काही लोकांनीसुद्धा जर भारतीय जनता पार्टी शिवसेना ही जर तुम्ही युती मानत असाल तर भविष्यात आमच्या कार्यकर्त्यांमध्ये तुम्ही जे काय फोडाफोडीचं मग आचरामध्ये पण तेच केलं, इथे पण हे असं करू नये अशी माझी त्यांना विनंती आहे. भविष्यात असं करणार नाही अशी आशा व्यक्त करतो. आणि रवीना घाडीगावकर ह्यांच्यावर जो लोकांनी विश्वास टाकला आहे की आमच्या कार्यकर्त्यांवर विश्वास टाकला आहे की माझ्या तिथल्या कार्यकर्त्यांचं सगळ्यांचं आमच्या नेत्यांचं सगळ्या नेत्यांचे आभार मानतो, कार्यकर्त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि भविष्यातला येणाऱ्या सगळ्या ग्रामपंचायती किंवा ज्या आहेत त्या आपण घेतलेल्याच आत्ता ग्रामपंचायत जाईल, पण भविष्यात ज्या होणार निवडणुकात मग जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती निवडणूक असेल, विधानसभा असेल, लोकसभा असेल, कोणत्याही निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आता हा शब्द मानण्यासाठी तयार नाही आहे. आपण सातत्याने चढत्या क्रमात जिंकू. ही आचरा गावासारखी मोठी ग्रामपंचायत होती, ही निवडणूक झाली, आचरातून सुरुवात झालेली आहे. आम्ही लोकसभा विधानसभा ही निवडणूक जिंकेपर्यंत भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता स्वस्थ बसणार नाही. आमदार वैभव नाही यांनी तर आचऱ्यामध्ये ठाण मांडून बसले होते. मी तर दिवस म्हणजे कुठे दिवस रात्र बसले
मग आमदार आले, त्यांचे खासदार आले. मी तर तुम्हाला मुद्दावर सांगतो, आम्ही तिथली निवडणूक ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची जीवन आणि आमचे जे ग्रामीण भागात करणारे नेते आमचे तालुक्यात नसते, जिल्हा स्तराचे, त्या ठिकाणी आमच्या कुठल्याही म्हणजे निलेश राणे साहेब हे फक्त त्या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी गेले. आम्ही कुठेही त्यांना प्रचार येऊ नको म्हणून सांगितलं, कारण आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांवर विश्वास आहे आमच्या आणि आम्ही सगळ्याच कार्यकर्त्यांनी. मग त्या ठिकाणी दत्ता सामंत असतील, अशोक सावंत असतील, बाबा परब असतील, दीपक पाटील असतील, सगळे. आणि त्या ठिकाणी आमचे प्रभारी आहेत, संतोष गावकर आहेत, इकडे चापेकोटचे राजू देसाई आहेत, तिथे राजन गावकर आहेत, सगळे. आता ही सगळीच नावं घेताना अशा सगळ्या कार्यकर्त्यांनी, प्रमुख कार्यकर्त्यांनी तिथं चांगल्या प्रकारे काम केलं. आणि तो ह्या सगळ्या कार्यकर्त्यांचा आणि आमच्या नेत्यांचा कार्यकर्त्यांचा विजय. आणि भविष्यात सगळ्या निवडणुका आम्ही जोपर्यंत या ठिकाणी विधानसभेला भारतीय जनता पार्टीचं 100% भाजपा 100% आम्ही भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आमदार म्हणून जोपर्यंत आम्ही या ठिकाणी खासदार आणि आमदार दोन्ही बसवत नाही, तोपर्यंत भारतीय जनता पार्टीचा कोणत्या स्वस्थ न बसता अतिशय जागरूकतेने काम. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर ज्या ज्या निवडणुकी लागल्या त्या सर्वच्या सर्व निवडणुकी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आले. आणि ह्याही पुढे ह्या ज्या निवडणुका लागणार आहेत त्या सर्व निवडणुका भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार निवडून येतील. आणि ज्या पदाधिकाऱ्यांनी काम केलं आहे त्यांना मी अभिनंदन त्या पदाधिकाऱ्यांचं करतो. आणि येणाऱ्या सर्व निवडणुका आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सर्व निवडणुका जिंकणार आहोत. आचरा ग्रामपंचायतीचं ज्यावेळी निवडणूक जाहीर झाली त्या निवडणुकीच्या दरम्यान मला वाटतं 8-10 दिवस अगोदरच आचरा ग्रामपंचायतीच्या इलेक्शनची रणधुमाळी चालू होती. त्यातच 8-10 दिवस मला उमेदवारी देण्यासाठी आमचे केंद्रीय मंत्री राणे साहेब, आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब, आमचे नेते माजी खासदार निलेशजी राणे साहेब, त्याचप्रमाणे या सर्व ह्याच्यात निवडणुकीच्या दरम्यान तन मन धन अर्पण करून मला जो मोठे सहाय्य केलं ते आमचे सामंत साहेब. त्याचप्रमाणे या जी तालुक्यातील सर्व पदाधिकारी, आमचे तालुक्याचे अध्यक्ष असतील, धोंडी चिंदरकर असतील आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी माझ्यासाठी खूप खूप प्रयत्न केले, त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे माझ्या आचरे गावातील लोकांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आहे, मला ज्या पद्धतीने मला निवडून दिलं आहे त्यांच्या विश्वासाला मी कधी तडा देणार नाही. एवढंच यावेळी मी बोलतो आणि थांबतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.